या ठिकाणी खरं समाधान वाटतंय की दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण सर स्वतः उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे वैभववाडीच्या नगराध्यक्षा नेहा माइनकर मॅडम उपस्थित आहेत. आमच्या देवगडच्या नगराध्यक्षा या ठिकाणी साक्षी प्रभू मॅडम उपस्थित आहेत. आणि तसेच ज्यांनी खरं तर मागील 5 वर्षात त्या वेंगुर्ल्याच्या नगरीत पाय ठेवल्यानंतर खरंच मी एका शहराच्या ठिकाणी आलोय असं भास होतो म्हणणार नाही, याची जाणीव होते. असे सन्माननीय राजनजी गिरप सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. गिरप साहेबांविषयी सांगत असताना मी मुद्दामून एक गोष्ट सांगेन, ती म्हणजे त्यांच्याशी नेहमीच चर्चा होत असते. माझ्या वेगवेगळ्या कोकणशाहीच्या आमच्या उपक्रमामध्ये गिरप साहेबांचा हिरारीनं सहभाग असतो, पुढाकार असतो. खरं तर गिरप साहेबांशी बोलताना एक गोष्ट लक्षात आली की ते मला बोलले की साई असंच ट्रेनिंग आयोजित केलेलं होतं आणि त्या ट्रेनिंगला पहिल्यांदा मी प्रशिक्षण घेण्यासाठी गेलो. म्हणजे जे काही इथं सांगितलं जातं ना, त्याचं जर अंमलबजावणी केली तर काय बदल घडू शकतो, फक्त शहरात बदल नाही घडू शकत तर त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वात सुद्धा किती बदल घडू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणेन मी. ते म्हणजे सन्माननीय गिरप सर आहेत. पहिल्यांदा ट्रेनिंग शिकायला गेलेत, प्रशिक्षण सहभागी होऊन, आणि त्यानंतर गिरप साहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्रात फिरत जवळपास 7 ते 8 ठिकाणी जात अशा पद्धतीचं, जसं आता कुंभार सर प्रमुख वक्ते होते त्याचप्रमाणे आपले झगडे सर देखील प्रमुख वक्ते होते, अशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं. अशा पद्धतीचं आपल्यातलंच एक व्यक्तिमत्व. मी नेहमी सांगतो, सन्माननीय पोपटराव पवार, सन्माननीय भास्करराव पेरे पाटील, ही नावं फार मोठी आहेत, फार मोठी नावं आहेत. पण हे फक्त औरंगाबाद नगरमध्येच नाही तर आमच्याकडे सुद्धा राजन गिरप आहेत. त्यामुळे गिरप साहेब, मी खरं तर आपलं स्वागत या मंचावरती करेन. आपण आमच्या सर्व प्रमुख उपस्थित नगरपंचायतीचे सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि कर्मचारी वृंद या सर्वांना अनमोल असं आपण मार्गदर्शन करावं. हे मार्गदर्शन झाल्यानंतर अर्थातच स्नेहभोजनाचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर आपलं हे सत्र समाप्त झालेलं असेल. धन्यवाद. पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत राजनजी गिरप सर. टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करू. मी असा काय फार मोठा असा मी नाही आहे. मी आपल्यासारखाच नगरसेवक, नगराध्यक्ष आणि राजकारणाचा कसलाही अनुभव नसलेला मी 24 वर्ष सर्व्हे डिपार्टमेंटला नोकरी केली आणि त्यानंतर VRS घेतली आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये पडलो आणि इथून बिल्डिंग क्षेत्रात काम करत असतानाच रवींद्र चव्हाण साहेबांची त्यांची भेट अगोदरच झालेली. 2005 मध्ये माझे ते मित्र होते 2005 पासून. मग त्यांना वेंगुर्ल्यात एक कोरा चेहरा हवा होता नगराध्यक्ष या पदासाठी, निवडणूक डिक्लेअर झालेली, आणि त्यांना कोरा चेहरा मी दिसलो. म्हणजे माझं आणि राजकारणाचं एकदम वाईट नातं, म्हणजे मला तिरस्कार आहे राजकारणाचा, असं हे सगळ्यांना माहिती असून सुद्धा त्यांनी मला एवढी जबरदस्ती केली आणि मला राजकारणात आणलं, उभं केलं नगराध्यक्ष पदासाठी आणि मी निवडून आलो भरघोस मताने. नगरसेवक नव्हतो किंवा कुठच्याही यापूर्वी राजकीय पदावर काम न करता मी नगराध्यक्ष झालो. आणि त्यानंतर ठरवलं की आपण जर आयती संधी चालून आलेली आहे, परमेश्वराने एका गावाचं मुख्य पद, प्रथम नागरिक पद दिलेलं आहे, तर त्याचा समाजासाठी उपयोग केला पाहिजे हे डोक्यात ठेवलं. आणि कर्मधर्म संयोगाने आपल्याला सांगू इच्छितो की त्यावेळीचे आपले कलेक्टर उदय चौधरी, आपल्याला माहिती असतील, उदय चौधरी साहेब तेव्हा कलेक्टर होते. त्यांनी मला मुद्दाम बोलवून घेतलं, माझा सत्कार केला आणि तेव्हा त्याने एक सांगितलं की तुमच्याकडे 5 वर्ष आहेत, अशी सहसा संधी कोणाला येत नाही. कारण काय, आता आपण बघतोय की तुमचं अडीच वर्षांनी तुम्ही बदलताय, त्यात परत 6 वर्ष पक्ष काय करतो, परत 6 वर्षांनी दुसऱ्याला देतो वगैरे, हे चालू असतं. पण ज्यावेळी लोकांना निवडणूक होते तेव्हा 5 वर्षाचा कालावधी आपल्याला मिळतो आणि तो 5 वर्षाचा कालावधी म्हणजे फार मोठा कालावधी म्हटला जातो. त्याने असं सांगितलं की तुमच्याकडे 5 वर्ष आहेत, तुम्ही आजपासून 5 वर्षाचं नियोजन करा, जे विजन ठेवा, आपण 5 वर्षात काय करणार. म्हणजे मगाशी झगडे साहेब म्हणाले त्यातला छोटासा एक
विषय, तुम्ही 5 वर्षात कोणती कामं करणार हे आता ठरवा. म्हणजे थोडक्यात आराखडा तयार करा विकासाचा, आणि तो आराखडा तुम्ही अंमलात आणा. लोकांनी किती सांगू देत हे करू नका ते करू नका, तुम्ही ठरवा हीच कामं करायची आहेत, आणि त्यासाठी लागणारा निधी, त्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी इस्टिमेटपासून सगळं हे तुम्ही जर डोक्यात ठेवलं तर तुम्ही विकास करू शकता. आणि तेच मी केलं. 5 वर्षाचं एक नियोजन केलं, आणि त्या 5 वर्षात आपण कोणती कामं करणार हे ठरवलं, आणि तीच कामं 5 वर्षात आम्ही पूर्ण केली. ज्या कामाची आम्ही भूमिपूजन केली ती सगळी कामाचं उद्घाटनसुद्धा आम्हीच केलं. हे 5 वर्षाचं मिळालेलं आमचं यश. आता जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला एक मगाशी आपण काही जणांनी 1-2 प्रश्न विचारलेत की आपल्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना एवढे अधिकार दिलेले आहेत, पण आपण बरेचसे ते वाचत नाही. जर ते वाचले असते तर प्रशासन आपल्या पुढे, आपल्या खालीच असतं. प्रशासकीय अधिकारी जे असतात किंवा CEO असतात त्यांच्यावर पण तुम्हाला नियम माहिती पाहिजेत. हे सगळे नियम जर तुम्ही वाचले, आणि आपल्याकडे नगरपालिकेत किंवा नगरपंचायतीमध्ये सर्व प्रकारची पुस्तकं ठेवलेली आहेत. तुम्ही ती मागणी करून घेतलं तर ती तुम्हाला मिळतील, आणि त्याप्रमाणे तुम्ही एखादी गोष्ट तुम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी नाही म्हणून सांगितलं तर साहेब ह्या कलमाप्रमाणे हे तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे, असं जर तुम्ही जेव्हा सांगणार नाहीत, कलम वापरणार नाहीत, तोपर्यंत मुख्याधिकारी तुम्हाला दाद देणार नाहीत. म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की ह्यांना कळतंय, ह्यांना जास्त माहिती आहे, त्यामुळे आपण जास्त वेळ घालूया नको, त्यांचं काम करून टाकूया. हे जर तुम्ही, त्यासाठी थोडाफार अभ्यास महत्त्वाचा असतो, आणि ही ट्रेनिंग वरच्यावर झाली पाहिजेत. त्यामुळे आपल्या साईनाथने छान उपक्रम राबवला आहे. अशी ट्रेनिंग घेणं जेणेकरून, आता मॅडम तुम्ही म्हणालात की 6 वर्षात आम्ही पहिल्यांदाच एकत्र आलो, हे पण फार चुकीचं आहे. नगरसेवक या नात्याने तुम्ही सगळे एकत्र येणं आवश्यक आहे, तो कोणत्याही पक्षाचा असो. मी 17 नगरसेवकांना एकत्र घेऊन काम केलं, एकही नगरसेवक बाजूला नव्हता, आणि 5 वर्ष कंटिन्यू 5 वर्ष, म्हणून आम्ही दरवर्षी टूर करू शकलो. विरोधच कोणाचा नाही, त्यांच्या प्रत्येकाची. आणि कामं करतानाचा विषयसुद्धा असा आहे की माझ्या पक्षातल्याच वार्डातल्या लोकांची कामं करायची, हे एकदम चुकीचं आहे. जी गरज आहे, नागरिकांची जी गरज आहे ती पुरी केलीच पाहिजे. मी एकही काम असं केलं नाही की माझ्या नगरसेवकांची कामं करायची आणि त्या नगरसेवकांची करायची, असं कधीच केलं नाही. प्रत्येकाची गरज बघितली. कोणी समजा जास्त कामं दिली असेल तर त्यातली प्राधान्य कुठचं द्यायचं, जरी तो विरोधी नगरसेवक असला तरी प्राधान्य ह्या तुझ्या 2 कामाचं आहे, ही 2 कामं तुझी करूया. एक, आणि तुमच्या सर्वांसाठी अजून एक महत्त्वाचा विषय आहे नगरसेवकांसाठी. एक आताचा जो नवीन नंतर आलेला नियम आहे तो बऱ्याच लोकांना माहीत नाही. नगराध्यक्ष थोडेसे रागावतील माझ्यावर, की असं आहे की अजेंडा म्हणजे जे आपण मीटिंग घेतो, मासिक मीटिंग घेतो, त्याचा जो अजेंडा तयार करायचा अधिकार कोणाचा असतो? नगराध्यक्षाचा, COचा नसतो. अजेंडा तयार करायचा अध्यक्षांचा अधिकार आहे. तो अजेंडा मीटिंग लावायच्या अगोदर 15 दिवस नगरसेवकाने आपले कामं जर त्या अर्जातनं नगराध्यक्षाकडे दिली तर ती कामं त्यानं घेतलीच पाहिजे. त्या अजेंड्यावर ते विषय घेतलेच पाहिजे. हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. अजेंडा वाचल्यानंतर मग नगरसेवक सांगतो हो आमची ही 2 कामं होती ना, अजेंडा आला आता कधी, पण तेव्हा जरी अर्ज दिला तरी पुढच्या मीटिंगमध्ये ती घेतलीच पाहिजे. असं नाही आहे. पूर्वी हा नियम नव्हता, म्हणून आत्ता सांगतोय. पूर्वी हा असा नियम नव्हता. नगराध्यक्षाचा अधिकार होता कोणती कामं अजेंड्यावर घ्यायची आणि कोणती नाही. परंतु नवीन नियमाप्रमाणे सगळी कामं घेतली पाहिजेत, हे कंपल्सरी आहे. फक्त एक वेळ अध्यक्ष काय करू शकतो, ह्या मीटिंगमध्ये नाही, पुढच्या मीटिंगमध्ये, पण ती घेतलीच पाहिजे. पण आपल्या नगरसेवकांना हा नियम माहीत नाही किंवा माहीत असून आपण ते पत्र देत नाही, त्यामुळे त्याचा विचार केला जात नाही. आता आपल्या ह्या कामाकडे येऊया की वेंगुर्ला नगर परिषदने काय केलं आहे. म्हणजे थोडक्यात आमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात काय केलं. स्वच्छतेवर आम्ही फोकस केला. जो पूर्वी माझ्या अगोदर CO आमचे कोकरे होते त्यांनी ती सुरुवात केली, पण ते सगळं आम्ही उचलून घेतलं आणि एक स्वच्छतेचा पॅटर्न राबवला जो ज्यावेळी केंद्र सरकारचा सुद्धा नव्हता. प्लॅस्टिक बंदी 2014 वेंगुर्ल्यात सुरू झाली आणि 2016 केंद्राने सुरू केली. म्हणजे ही जी प्लॅस्टिक बंदीची सुरुवात केली आपण वेंगुर्ल्यात. आता 2-2, 3-3 विषय एक घेतो मी. आता आपण जर गावचा विकास करायचा असेल, हे दिसतंय सगळ्यांना, हां ह्या बाजूला बसायचे, दिसत नाही त्यांनी इथे या ना.
ते तो खांब जर मध्ये येत असेल तर जरा इथे पण या, मागे जागा आहे. तर वेंगुर्ल्याचा विकास करताना हे जे 4 गोष्टी आहेत ह्यावर आम्ही फोकस केला. शून्य कचरा व्यवस्थापन. आता शून्य कचरा व्यवस्थापन नेक्स्ट के. आता शून्य कचरा व्यवस्थापन मध्ये आता हा कचरा, त्या अगोदरचे एक विषय सांगतो की बाहेर शौचास जाणे हा जो गव्हर्नमेंटने स्ट्रॉंग विषय घेतला होता बघा, त्याविषयी थोडक्यात जरा सांगतो की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा सगळीकडेच ओपन डिफिकेशन होतंच, पण ते आता आवर कसा घालायचा याला, म्हणून गुड मॉर्निंग पथक नेमली. आपण आता हळूहळू नेमली असतील गुड मॉर्निंग पथक. ती आम्ही सुरुवात त्या काळी केली. 2016 साली आम्ही गुड मॉर्निंग पथक नेमली. 5 वाजता आमचे सगळे कर्मचारी आणि त्याच्यावर एक नगरसेवक हा टीम करायची आणि ज्या ज्या ठिकाणी लोक असे जायचे बाहेर शौचास त्या ठिकाणी 5 वाजता आमचा माणूस जाऊन थांबायचा आणि त्यांना बंदी करायची. आणि हे सतत वर्षभर चालू होतं. लोकांच्या ते अंगवळणी पडलं की नगरपालिकेची माणसं असतात त्याच्यामुळे जायचं नाही वगैरे, आणि मग ती लोकांना सवय लागली. मग त्यासाठी त्यांना आपल्याच केंद्र योजनेतून मोफत टॉयलेट जे 12,000 आपण दिले ते त्यांना आग्रह धरला आणि आमच्याकडे भरपूर टॉयलेट अशा स्कीममधून घेतले गेले. मग तो एक विषय झाला. त्यानंतर हा आता कचऱ्याचा विषय आला. आता कचराचं वर्गीकरण करणं, कचरा, सुका कचरा, ओला कचरा हा वेगवेगळं देणं, लोकांनी तो रस्त्यावर न टाकणं, कुठे आजूबाजूला न जाळणं, ह्यासाठी दुसरी एक टीम तयार केली. म्हणजे त्या टीमचा एक मी सदस्य, मी नगराध्यक्ष नसतानाचा विषय जेव्हा आम्ही निवडणुकीला नव्हतो, की स्वच्छता दूत नेमले. त्यावेळीच्या सीओनी, त्यावेळी कोकरे होते, स्वच्छता दूत नेमले. स्वच्छता दूतांचं काम काय आहे, त्यांनी, आता मी माझ्या वाडीत राहतो, माझ्या वाडीतल्या लोकांना जाऊन सांगणं, घरोघरी फिरून सांगणं किंवा रस्त्यावर भेटलं सांगणं, अरे व कचऱ्याचं नियोजन असं असं नगरपालिका करतोय की कुठे टाकायचं नाही, नगरपालिकेची गाडी येईल तिकडे ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा दिला पाहिजे. आणि हे खूप वेळा आमच्यासमोर असं एकाने न ऐकता तो कचरा रस्त्यावर फेकला, आम्ही तो गोळा करून टाकला. असं जर आपण केलं, कचऱ्याचं ओला कचरा आणि सुका कचरा वर्गीकृत करणं, ही जेव्हा आपण त्या लोकांची मानसिकता बदलू शकलो तर हे सगळं शक्य आहे. आणि जी मानसिकता आम्ही लोकांची बदलली, जे तुम्हालाही शक्य आहे लोकांची मानसिकता बदलणं, यात होतं काय, आता बऱ्याच जणी, मला वाटतं सगळ्या नगरपंचायतमध्ये अशी गाडी फिरते आणि ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा दिला जातो घरोघरी, असं आपण म्हणूया. 100% आहे की मला माहीत नाही, आमच्याकडे 100% आहे. परंतु लोकांची, नागरिकांची प्रतिक्रिया याबद्दल सांगतो. नागरिक काय म्हणतात की हे आम्ही ओला आणि सुका वेगळा देतो आणि हे तिकडे जाऊन एकत्र करतात, अशी कानावर आलेल्या बातम्या आम्ही बघितलं आहे. की वेगवेगळं दिलं असताना कंपोस्ट डेपोत म्हणण्यापेक्षा त्या डम्पिंग ग्राउंडवर हा कचरा एकत्र केला जातो आणि एकत्रच कुठेतरी जाळून टाकतात किंवा पुरून टाकतात, काय करतात. मग आम्ही का द्यायचा वेगळा, हा विषय नागरिकांमध्ये आहे. मग आपण जेव्हा लोकांना, नागरिकांना सांगतो की वेगळा वेगळा कचरा द्या, तर त्याची वेगवेगळी विल्हेवाट लावणं सुद्धा नगरपंचायतची जबाबदारी आहे. मग ती पार पाडली जात नाही, यासाठी प्रयत्न होणे महत्त्वाचं आहे. यामध्ये हे बघा, आता आमचं शहरात तयार कचऱ्याच्या वर संकलन करून कचऱ्यावर प्रक्रिया करणे, हे आता ओला कचरा आमच्याकडे 2.5 टन येतो. यामध्ये स्वयंपाकघरातील दैनंदिन कचरा, पालापाचोळा आणि कुजणारा कचरा. सुका कचरा जवळजवळ अर्धा टन येतो, प्लॅस्टिक, कागद, भंगार, कुजणारा, हे आता घरगुती खाते. आता ह्यामध्ये आम्ही 26 प्रकारात कचरा गोळा करतो, 26 प्रकारात. हे आपल्याला माहीत असेल की नाही माहीत नाही. ओला कचरा हा रोज असतो, आपल्याला माहिती आहे, रोज ओला कचरा असतो. तर सुका कचऱ्यामध्ये किती प्रकार आहेत, कागद आहेत, पुठ्ठे आहेत, खिळे आहेत, केस आहेत, नंतर धातूच्या वस्तू आहेत, नंतर आपल्या घातक कचऱ्यामध्ये हे बघा सॅनिटरी पॅड आहेत, औषधे आहेत, कीटकनाशक, असे अनेक प्रकार, म्हणजे कॉम्प्युटरचे पार्ट, त्याच्यानंतर अशी अनेक गोष्टी आहेत. मग त्याला आम्ही एक वेळापत्रक ठरवलं. पुठ्ठे तर रोज नसतात, कागद रोज नसतात, खिळे रोज नसतात. जे रोज आहेत ते सुक्या कचऱ्यात घेतले आणि जे रोज नसतात त्यानं वार ठरवून दिला, सोमवारी अमुक घेणार, मंगळवारी अमुक घेणार. आणि ते पत्रक तयार करून प्रत्येकाच्या घरी वाटलं. आणि त्यांनी त्या बायकांनी, ज्या ठिकाणी बायका तो गोळा करून ठेवतात तिथेच ते चिकटवायला सांगितलं. मग ते बघणार, सोमवारी पुठ्ठे घेणार आहेत, मंगळवारी
धातूच्या वस्तू घेणार आहेत, बुधवारी अमुक घेणार आहे. त्याप्रमाणे लोक ते द्यायला लागले आणि हे वर्गीकरण आमचं योग्यरित्या सुरू झालं. आणि ह्या वर्गीकरणातनं जेव्हा सकाळी 7 वाजता आमच्या गाड्या निघतात, त्या पहिली गाडी परत साधारण 9 वाजता पहिली गाडी येते आणि तिथून मग तिथल्या तिथे त्याचं वर्गीकरण केलं जातं. माणसं बसलेली असतात. ओला कचरा पुढे घे. ओल्या कचऱ्यापासून काय बनवतो, आता हे बघा, कचरा शून्य कचरा, ओला कचरा हिरवी कचरापेटी, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. सुका कचरा निळी आणि घरगुती घातक कचरा लाल कचरापेटी. ह्याप्रमाणे कचरा वर्गीकरण केला जातो. नेक्स्ट. आता हे आम्ही तिथे एक सेल्फी पॉईंट बसवलेला आहे. 100% प्रक्रिया वगैरे. आमच्या इथे सकाळी आलेला कचरा दुपारी 2 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत नाहीसा होतो. आता नाहीसा होतो म्हणजे काय होतं, ओला कचरा ओल्या ठिकाणी गेला, तिथे जी कामगार असतात त्याचं ते बारीक बारीक क्रश करून त्याची स्लरी तयार होते आणि त्याचा गॅस तयार होतो. मग तो जो गॅस तयार होतो तो मिथेल नावाचा गॅस तयार होतो आणि त्यापासून आम्ही संपूर्ण कचरा डेपो, म्हणजे आम्ही त्याला आता स्वच्छ भारत पर्यटन हे नाव दिलं आहे, तो संपूर्ण त्या गॅसवर, त्या मिथेल गॅसवर त्याची इलेक्ट्रिसिटी होते आणि पूर्ण इलेक्ट्रिसिटीसाठी ती इलेक्ट्रिसिटी त्या आमच्या डम्पिंग ग्राउंडला वापरली जाते. त्यानंतर त्यामधून जी स्लरी येते ती पुढे पुढे दाखवणार, घे पुढे. हे बघा, दररोज 1.5 टन कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. हा ओला कचरा. बायोगॅसपासून विद्युत निर्मिती केली जाते. स्लरी प्रति लिटर 8 रुपये झाडांसाठी, म्हणजे माडांसाठी आणि सुपारीसाठी ही स्लरी आम्ही विकतो नगर परिषद. पुढे. त्यानंतर आता हे कंपोस्टिंग, म्हणजे सगळ्यात अडचणीचा एक विषय आपल्या सर्वांना असेल. मासे म्हणजे फिश, चिकन आणि मटण याचे जे वेस्ट मटेरियल आहे ते कुठे टाकायचं. सगळेजण ते जमिनीत पुरतात कारण त्याला आणखी काय उपाय नसतो. पण त्याच्यासाठी ह्या आपल्या शासनानेच आम्हाला दिलेल्या हे मशीन कंपोस्टिंग आहेत. ह्या 500 किलोची 500 असे 2 वेंगुर्ला नगर परिषदकडे आहेत. यामध्ये थोडासा सुका कचरा आणि ते फिश वेस्ट किंवा चिकन मटणचं जे वेस्ट आहे ते त्याच्यात टाकल्यानंतर 24 तासात कंपोस्ट तयार होतं आणि त्याला हरित ब्रँडचा दर्जा पण आम्हाला मिळालेला आहे गव्हर्नमेंटकडून. मग हे फिश आणि चिकन वेस्टमधून तयार होतं. ओला कचरा. ओला कचऱ्यासाठी हे बघा, हे आम्ही असे पीठ केलेले आहेत, कंपोस्ट पीठ केलेले आहेत. यामध्ये गांडूळचे पीठ आहेत आणि साधे पण पीठ आहे. जवळजवळ 8-9 हे पीठ आहेत. त्यामध्ये सुका कचरा आणि त्यात थोडंसं कल्चर टाकल्यानंतर त्याचं खत तयार होतं. ह्याला हे पण आम्ही हे खत विकतो आहे. नेक्स्ट. आणि हे बघा, सुका कचरा 26 प्रकार वर्गीकरण करण्यात येते. हे सगळे बेलिंग मशीन आहे. प्लॅस्टिक आहे. त्या प्लॅस्टिक क्रश करून सर्वात पहिल्यांदा वेंगुर्ल्यात आपण तो प्रयोग केला की प्लॅस्टिकचे रस्ते, तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल त्यावेळी, ते प्लॅस्टिकचे रस्ते म्हणजे ज्यावेळी डांबरीकरण केलं जातं त्यावेळी क्रश प्लॅस्टिक 8% टाकायचं असतं. 8%. आणि ते आम्ही PWDला आणि आमच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना दिलं विकत. आणि त्या प्लॅस्टिक क्रशमधून प्लॅस्टिक रस्त्यात त्याचा वापर झाला. त्यामुळे प्लॅस्टिक क्रश पण गेलं आणि नगरपालिकेला पैसे पण मिळाले आणि तिकडचं प्लॅस्टिक नाहीसं झालं. असा हा कचऱ्याची विल्हेवाट केली जाते. बरोबर 70 ते 80 प्लॅस्टिक कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. हे सगळं. आणि आता कसं झालं आहे, आता खूप प्लॅस्टिक वाढायला लागल्यानंतर मग आता ती एक कंपनी आहे पुढे असणार, घे, मग बेलिंग मशीन घेऊन ते प्लॅस्टिकचे पॅकिंग केलं जातं आणि एक बायोकेमिकल कंपनी ही आपल्याला ते घेऊन जातं आणि एक वेळचं आपण त्याला भाडं देतो आणि एक वेळ ते घेतात. तेव्हा जेव्हा 10 टन वगैरे जमा होईल त्यावेळी त्यांना कळवलं की त्यांची गाडी येते आणि सगळं घेऊन जातात. आता महिला प्रक्रिया हा महत्त्वाचा विषय. हा जवळजवळ मला वाटतं जिल्ह्यात कोणाचकडे नसेल, हा आम्ही बसवला आहे. जी महिला जी सोक केलं जातं, सेक्शन व्हॅनमधून जी पाणी सोक केलं जातं ते टाकायचं कुठे, हा सगळ्या नगरपंचायत नगर परिषदेला पडलेला मोठा प्रश्न आहे. तर तो STP, हा FSTP आम्ही केला आहे. ह्या 25 किलोलीटर प्रतिदिन 3 किलोमीटर आणि असे 2 आमच्याकडे आहेत, 3 किलोलिटरचे आणि 25 किलोलीटरचे. तर ही
आमच्याकडे एकदम अद्ययावत आहे आणि ती रोज त्याचा वापर केला जातो. आणि आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन केलेलं आहे की वर्षातनं 3 वेळा तरी टाकी साफ केली पाहिजे. बऱ्याच लोकांनी वर्षानुवर्ष म्हणजे बांधल्यापासून कधी साफ केली नाही, पण त्यांना आता अंगवळणी पडलं. 1000 रुपये आम्ही एका ट्रिपचे घेतो आणि त्याच्यासाठी आम्ही सांडपाणी त्याच्यात टाकलं जातं आणि त्यामुळे त्यामधून येणारं जे पाणी आहे ते शुद्ध पाणी सगळ्या आमच्या बागेला तिकडच्याच कंपोस्ट डेपोट जी बाग आहेत, आंबे काजू वगैरे सगळं आहे, फुलझाडं, त्या सगळ्यांना हे शुद्ध पाणी वापरलं जातं. त्यामुळे पाण्याचं नियोजन होतं. नेक्स्ट. आता हे झालं इथेच. हे झालं स्वच्छतेबद्दल. स्वच्छता कशी करायची, काय करायचं. यातून आम्हाला अनेक बक्षिसं मिळाली. 10 कोटीचं बक्षीस मिळालं, 5 कोटीचं मिळालं, परत 5 कोटीचं मिळालं. जवळजवळ 25 कोटी आम्हाला ह्या फक्त स्वच्छ वेंगुर्ल्यामधून मिळाले. मग त्याचं नियोजन करायचं. आता ह्या पैशाचं नियोजन करायचं. मग शहर सौंदर्यीकरण, मग ते पैसे. आणि एक गोष्ट आहे की जी नगर परिषद किंवा नगरपंचायत चांगलं काम करते त्याची दखल वर घेतली जाते. मी माझ्या कार्यकालात मंत्रालयात मी गेल्यानंतर कोणत्याही ऑफिसात बिनदक्कन वेंगुर्ला म्हटल्यानंतर प्रधान सचिवसुद्धा, कारण प्रधान सचिवांचीच भेट होणं सगळ्यात कठीण असतं. मंत्री महोदय कधीही भेटू शकतात, पण त्यांचे जे प्रधान सचिव आहेत त्या डिपार्टमेंटचे ते मिळणं खूप कठीण. परंतु आम्हाला उलटा अनुभव आला. फक्त कार्ड आत पाठवल्याबरोबर वेंगुर्ला म्हटल्यानंतर ताबडतोब या. निधीलाही कमतरता नाही. सगळ्या गोष्टी आम्हाला वेळच्या वेळ साहेब या सगळ्या गोष्टी आम्हाला वेळच्या वेळी मिळत गेल्या. नमस्कार सर. तर त्यामुळे आम्हाला हे साहेब साक्षीदारच आहेत, कारण यांच्याकडेच आम्ही एकसारखी प्रपोजल घेऊन जायचो वेळोवेळी. आणि हे कधी वेंगुर्ला म्हटल्यानंतर नाही म्हणत नव्हते, ते तसंच पुढे पाठवत होते आणि आमचं मंजूर करून देत होते. त्यामुळे ह्यांचा पण आम्हाला चांगलं सहकार्य झालं. त्यानंतर आला विषय शहर सौंदर्यीकरण. म्हणजे हा जो निधी होता तो योग्य मार्गी लावणं आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही वेंगुर्ल्यात जे आता सगळेजण म्हणत आहेत की वेंगुर्ल्याचा कायापालट केला, वेगळं केलं, वेंगुर्ला सगळ्यांपेक्षा वेगळं दिसतं, त्यामध्ये जो आहे तो वेंगुर्ल्याचं नाव स्वच्छतेत होतं, पण स्वच्छतेकडून सौंदर्याकडे, कारण स्वच्छतेकडून सुदृढतेकडे हे टॅगलाईन आम्ही घेतली. आणि त्या टॅगलाईनचा वापर करून आम्ही शहर सौंदर्यीकरण ही स्पर्धाच झाली. पण हे स्पर्धाचं सोडून द्या, पण आम्ही जी कामं सुरू केली, एक काम जे केलं, ती कामं आपल्याला ह्याच्यात दिसतील. जी केलेली कामं आहेत ती आपण बघा. आणि ही स्पर्धा आत्ता झाली, पण त्या स्पर्धेसाठी क्रायटेरिया कुठचा वापरला, तर आम्ही जी केलेली कामं होती तीच त्यात दाखवली गेली. कारण अशी अचानक शहर सौंदर्य होत नाही. वर्षानुवर्षे ती कामं करावी लागतात आणि ती कामं केल्यानंतरच तो आपण त्या स्पर्धेत भाग घेऊ शकतो. त्याचाच नेक्स्ट. अशा ज्या ठिकाणी जंक्शन आहे त्या ठिकाणी आपण ट्रॅफिक आयलंड बसवले. हे सुद्धा एक शहर सौंदर्यीकरणचा विषय आहे. म्हणजे हे झाल्यानंतर आपण मोठ्या शहरात आल्याचा थोडासा भास होतो. असे ट्रॅफिक आयलंड गावात नसतात, पण हे असे आम्ही बसवले. मग त्याचा एक फार मोठा फायदा झाला. त्याच्यानंतर आहे बघा, हे आता सागररत्न मत्स्य बाजारपेठ. ही जी बाजारपेठ आमची तुम्ही आहे ती थोडक्यात ऐतिहासिक म्हणावी लागेल. कारण यामध्ये एवढा मनस्ताप झालेला की मी नगराध्यक्ष व्हायच्या अगोदरपासून 2005 पासून हे मच्छी मार्केट बांधण्याचं नगर परिषद ठरवत होते. त्यावेळीचे त्यांनी खूप प्रयत्न केले, नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी, सीओनी, पण ते काय शक्य झालं नाही. कारण जे पूर्वीचे नगर परिषदच्या इमारतीमध्ये पूर्वीचे जे भाडेकरू होते ते खाली करायला तयार नव्हते. शेवटी कोर्टात गेले. आम्ही कोर्टात त्यांना फाईट दिली. हायकोर्टपर्यंत विषय गेला आणि हायकोर्टकडून ऑर्डर आली त्यांना खाली करायची. तात्काळ दुसऱ्या दिवशी त्यांचं ते सगळं पाडून टाकलं आणि त्यानंतर साकारलं हे सागररत्न मत्स्य बाजारपेठ. ह्याची वैशिष्ट्य अशी आहेत की तुम्ही मासे घ्यायला खाली वागता, पण वर जर बघितलं तर ह्या अशा चित्र रंगवलेली आहेत. इतकी सुंदर सुंदर चित्र आहेत, म्हणजे बघण्यासारखं आहे. मुद्दाम या, मासे घ्यायला या किंवा ते वरचं बघायला सगळं या. त्यामुळे अशी हे मत्स्य बाजारपेठ आम्ही केली आणि त्यासाठी खूप मेहनत करावी लागली. आणि ही मेहनत करण्यासाठीच ना वेळ द्यावा लागतो आणि सगळे नगरसेवक एकत्र लागतात. हे जेव्हा कधी शक्य होतं, कारण ह्या मत्स्य बाजारपेठच्या वेळी सगळ्या नगरसेवकांना हाताशी धरून, काही तुम्हाला जर तुमची पण इच्छा आहे मत्स्य मार्केट झालं पाहिजे, तर तुम्ही
विरोधी आहात ना, सपोर्ट करू नका, पण शांत राहा. ते ऐकले आणि ते शांत राहिले. कारण काय, विरोध करणारे वेगळ्या पक्षाचे होते, त्यामुळे त्यांना सांगितलं तुम्ही शांत राहा. ज्यावेळी एक प्रसंग सांगतो, ज्यावेळी हे तोडत होतं सगळे, संपूर्ण जुनी इमारत, गव्हर्नमेंटची माणसं, नगरपालिकेची माणसं, कलेक्टरच्या आदेशाने तोडलं जात होतं, त्यावेळी 3 दिवस मी आउट ऑफ, म्हणजे नॉट रिचेबल म्हणतो आपण, मी 3 दिवस नॉट रिचेबल होतो. म्हणजे खूप लांब गेलेलो आणि कोणालाही माझा फोन नंबर नव्हता, फक्त एकाच माणसाकडे होता. त्यामुळे हे आमचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न होता, मत्स्य बाजारपेठ, ती आम्ही केली. नेक्स्ट, आता भाजी मंडई. ही सगळी जी इमारत आहे ना, मच्छी मार्केटपासून नगर परिषदची जी मुख्य इमारत, ही क्रॉफर्डने बांधलेली, ब्रिटिशकालीन, 1876 साली, 1876 लक्षात घ्या. त्यामुळे ते सगळं जुनं पुराणं होतं. तर त्यासाठी हे भाजी मंडई आम्ही स्वतः केली आणि आता तिथे सुंदरपैकी भाजी मार्केट, पवनपुत्र भाजी मंडई आम्ही त्याला नाव दिलं आणि छानपैकी तिथे व्यापार चालतो. नेक्स्ट, वेंगुर्ला शहरात एंट्री केल्याबरोबर हे एंट्री पॉईंट केलेत आम्ही. हे रात्रीचे एवढे छान दिसतात, हे बघा दोन्ही बाजूला, म्हणजे आपण त्याला कमान म्हणतो, पण कमानाची संकल्पना आता कमी झालेली आहे. अशी पूर्ण कमान आता गेली, त्यामुळे असे आलेले आहेत. तर हे आम्ही 6 ठिकाणी बसवलेले आहेत अशा कमानी. मग हे एक सौंदर्यीकरणाचा आहे, एक चांगला उद्देश आहे. लाईट हाऊसवर जो आपला बंदरवर जो लाईट हाऊस आहे, सागर बंगला आहे आणि लाईट हाऊस आहे, त्या लाईट हाऊसवर जायला पायऱ्या आहेत, 365 पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यावर पूर्ण झाडी वाढलेली. लोक लाईट हाऊसवर कसे जायचे आम्हाला प्रश्नच पडलेला होता. मग त्याचं सुशोभीकरण केलं, ते पायऱ्याला पूर्ण रेलिंग करून त्याला लाईट दिल्या आणि हे रोषणाई केली. त्यामुळे आज रोजी पायऱ्याने चालत पर्यटक त्या लाईट हाऊसवरचा जाऊन आनंद घेतात. नेक्स्ट, हे आता वेंगुर्ल्याचं धरण. वेंगुर्ल्याच्या धरणाबद्दल बोलायचं झालं तर वेंगुर्ल्याला मी नगराध्यक्ष व्हायच्या अगोदर टँकर होता. एप्रिल मे महिन्यात टँकरने पाणी पुरवठा केला जायचा. आम्ही आमची बॉडी आल्याबरोबर ठरवलं की वेंगुर्ल्याचं पाणी टंचाई नाहीशी करायची. तर त्यासाठी काय करावं लागणार, तर धरणाची उंची वाढवणं. मग धरणाची उंची वाढवण्यासाठी जो निधी लागतो त्याचा पाठपुरावा सतत केला. 10 कोटी निधी, त्यावेळी ते लोणीकर साहेब तेव्हा मंत्री होते, पाणी पुरवठा मंत्री, त्यांच्याबरोबर मिटिंग करून तो निधी मंजूर करून घेतला आणि धरणाची उंची 2.5 मीटरने वाढवली. त्याबरोबर दुसरं काय केलं की नळ योजना जी होती ती 1978 सालची नळ योजना होती. म्हणजे ते पाईप होते, ते सिमेंटचे पाईप होते, त्यामध्ये संपूर्ण मुळं गेलेली, झाडांची मुळं गेलेली, माती गेलेली आणि ते एकदम छोटे होल झालेले, पाणी पुरत नव्हतं आणि लिकेज झालेली. तर त्याला परत निधी नाही. तो एक महत्त्वाचा किस्सा तुम्हाला सांगतो, चांगला किस्सा आहे. हां, तर नळ पाणी पुरवठ्याला निधी नव्हता आमच्याकडे लाईन टाकायला. तर मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं, मी सर्वे डिपार्टमेंटला नोकरी केली, शासनाचा थोडाफार अनुभव होता गाठीशी. आपल्याकडे नगर परिषद आमची फार जुनी, 148 वर्ष आता या वर्षी झाली पूर्ण. तर त्या काळापासून म्हणजे आपली नगर परिषद असल्यापासून बरीच पासबुकं आमच्याकडे होती. जवळजवळ किती असावी, बँकेची पासबुकं 57 पासबुकं होती. मग ती सगळी 57 पासबुकं मागून घेतली, त्या संबंधित क्लार्कला मागून घेतलं आणि अपडेट करून आणा बँकेतनं. मग ती सगळी पासबुकं अपडेट केली. तर ही पासबुकं कुठची, त्यावेळी एक योजना आली तर त्या योजनेचं एक अकाउंट ओपन केलं जायचं आणि त्या अकाउंटवर ते पैसे यायचे गव्हर्नमेंटकडून. मग त्यात समजा एक 50 लाख निधी समजा आला, त्यातले निधी वापरला गेला कामासाठी आणि 2 लाख राहिले शिल्लक. असे पैसे होते बरेच, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. तर त्याचं व्याज परत इतक्या वर्षांचं ते व्याज पण होतं. अशी रक्कम किती व्हावी, 2.25 कोटी. हे सगळे पैसे एकत्र केले तर 2.25 कोटी मुद्दल आणि व्याज. मग
त्यावेळी आता तर कोरोना आल्यानंतर शासनाने डिसिजन बदलले की असे जर पैसे असतील व्याजाची रक्कम तर त्यांना वापरायला द्यावी म्हणून कोरोना झाल्यानंतर नियम काढला. पण पूर्वीचा नियम असा होता आमच्या काळात की शासनाचे पैसे, शासनाचं जे व्याज असतं तर सरकार जमा करावं लागतं, ते कधीच आपल्याला मिळत नाही, कुठच्याही योजनेसाठी वापरता येत नाही, असा तो नियम होता. तरीसुद्धा आम्ही प्रधान सचिव आमच्या म्हैसकर मॅडमकडे गेलो घेऊन प्रस्ताव आणि त्यांना दिला. मॅडम हे 2.25 कोटी आहेत, हे आम्हाला विकासासाठी द्या. असं देता येत नाही, व्याज आहे ते तुम्ही जमा केलं पाहिजे. मग मी त्यांना सांगितलं म्हणजे आम्हाला नळ पाणी योजना करायची आहे, नाही तर तुम्ही निधी द्या, हे आम्ही जमा करतो. मग ते म्हणाले प्रथमच असं आहे महाराष्ट्रात आजपर्यंत आम्ही कोणाला दिलेले नाहीत, तुम्ही व्यवस्थित प्रस्ताव घेऊन या, तुम्हाला देऊया. मग व्यवस्थित पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव तयार केला, त्यांना दिला, त्यांनी ते मंजूर केले. त्यामध्ये आम्ही नळ पाणी योजना केली. असे त्याच्यानंतर हे धरण म्हणजे एकमेकाला पूरक आहेत, म्हणजे धरणाची उंची वाढवणं आणि नळ पाणी योजना करणं. मग त्यामुळे ते नवीन पूर्ण पाईप बसले गेले आणि लोकांना पाणी मिळत गेलं. आज अभिमानाने असं सांगू शकतो की गेले कित्येक वर्ष आम्ही मार्चपासून जानेवारीपासून नियोजन करायचो. जानेवारीत 1 दिवसाआड, फेब्रुवारीत 2 दिवसाआड, मार्चात 3 दिवसाआड, एप्रिलमध्ये 4 दिवसाआड, मेमध्ये 4 दिवसाआड असं आम्ही पाणी द्यायचो गेल्या वर्षीपर्यंत. यंदापासून आम्ही पूर्ण 31 मेपर्यंत रोज पाणी दिलं, रोज. असा एकही दिवस झाला नाही की रोज पाणी गेलं नाही. आत्ता फक्त 1 जूनपासून पाणी धरणात होतं, परंतु पाऊस लेट लागला तर म्हणून आम्ही एक दिवसाआड चालू केलेलं आहे 1 जूनपासून. पण आता पाणी भरपूर आहे, त्यामुळे धरणाच्या उंची वाढवण्याचा हा फार मोठा उपयोग आम्हाला झालेला आहे. नेक्स्ट. त्यानंतर ही 16 टाकी, ही भटवाडी जो एरिया आहे आमचा एंट्री पॉईंटला, तो जरा धरणाच्या लेवलला आहे, वरच्या लेवलला, त्यामुळे धरणाचं पाणीसुद्धा तिथे जात नव्हतं. म्हणजे पाईपलाईन देऊन सुद्धा जर धरणाची पातळी खाली गेली का त्या लोकांना पाणी मिळायचं नाही. मग तिथे आयडिया काढली. इथे एक शासनाची जमीन होती, तिथून आम्ही शासनाचा पाठपुरावा केल्यामुळे आणि सगळे अधिकारी आमच्यासोबत असल्यामुळे त्यांच्याकडून 2 गुंठे जमीन घेतली शासनाकडून आणि तिथे एक मोठी विहीर आणि मोठी टाकी बांधली. त्यामुळे भटवाडी एरिया आज रोजी क्लिअर झालेला आहे. तर धरणाची पातळी कितीही कमी होऊन देत त्या लोकांना ह्याद्वारे पाणी मिळतं. असा हा आणि ते सुशोभीकरण केलं आहे, तुम्ही आपण बघाल. आणि ह्याच वेळीसुद्धा सत्ता विरोधी पार्टीची होती. आता आपण पक्षाबद्दल बोलूया नको, पण आमची सत्ता नव्हती, सत्ता विरोधी पार्टीची होती. परंतु सगळ्या आम्ही निधी मिळवण्यासाठी कोणाचेही पाय द्यायला मागे पुढे बघितलं नाही. सांगतो ती भटवाडी जो एरिया आहे ना, तिथे आपल्या मुंबईच्या महापौर पेडणेकर मॅडम ह्या भटवाडीच्या, तर त्यांच्याकडेच गेलो आणि त्या होत्या शिवसेनेच्या. सत्ता भाजपची नव्हती, शिवसेनाची सत्ता होती आणि पेडणेकर मॅडम त्यांच्याच होत्या. पण आता आम्हाला निधी पाहिजे म्हणून गेलो आम्ही महानगरपालिकेत त्यांना भेटायला, पेडणेकर मॅडम. आणि त्यांना सांगितलं मॅडम तुमच्याच वाडीत आम्हाला एक 50 लाखाचा निधी पाहिजे, एक मोठी टाकी आणि विहीर बांधायची आहे. हो, अरे माझ्या वाडीत करताय, करा. मग काय झालं म्हटलं, आम्हाला निधी तुम्ही पालकमंत्र्यांकडून घेऊन द्या. त्यांनी लगेच ह्यांना उदय सामंत तेव्हा पालकमंत्री होते, त्यांना फोन लावला आणि तो निधी आम्हाला तिथे मिळाला. मग ते उदय सामंतचा प्रत्येक वेळी सांगतानाही सांगतात गिरपला पक्ष लागत नाही, ते कोणाकडे जातात, फक्त निधी मिळवण्यासाठी ते कुठच्याही थरावाला जातात. तसा तो हा आम्हाला निधी मिळाला. नेक्स्ट. हे आता आमची नगर परिषद आणि नगर परिषदची ही क्रॉफर्ड मार्केटची बिल्डिंग ही आपण बघताय. ही क्रॉफर्डने बांधलेली बिल्डिंग आज ती अद्ययावत रूप त्याचं आहे, म्हणजे बिल्डिंगचा ढाचा तसाच ठेवला आहे आणि हे सगळं आम्ही बदललेलं आहे. हे बघा 1879 साली तत्कालीन ब्रिटिश महसूल क्रॉफर्ड यांच्या समन्वय उभारण्यात आलेले आहे. नेक्स्ट. हे आता आमचे गार्डन, हे सगळे गार्डन बघा किती देखणे, हे असेच्या अशा गार्डन आता आहेत. आपल्याला वाटेल ही नुसती फोटोग्राफी आहे, परंतु अशा गार्डन आमच्या आज रोजी चालू आहेत. नेक्स्ट. हे पण गार्डन आहे, हे त्रिकोणी गार्डन. हां, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कला दालन. वेंगुर्ल्याचा इतिहास, वेंगुर्ला तालुक्याचा इतिहास जर बघायचा असेल तर हे कला दालन एकदा आवर्जून पाहावं असं आहे. वेंगुर्ल्यात आल्यानंतर काय पाहावं आणि आपल्याकडे किती दिवस आहेत असं पर्यटनाला वाटतं की माझ्याकडे 2 दिवस आहेत, काय बघायचं मी वेंगुर्ल्यात. त्यासाठी पहिल्यांदा त्याने ह्या कला दालनात यायचं आणि ते सगळं बघायचं आणि मग ठरवायचं यातलं काय बघणार आपण. एकदम सुंदर म्हणजे पेरे पाटील सुद्धा इथे येऊन गेलेत.
मोठी मोठी लोक येऊन गेले त्याच्यात आणि प्रत्येकाचे त्यांनी जे अभिप्राय आहेत ना ते अप्रतिम असे प्रत्येकाने दिलेले अभिप्राय आहेत. असं हे कलादल आहे. वेंगुर्ल्याची पूर्ण संस्कृती म्हणजे आरवलीच्या वेतोबापासून रेडीचा गणपतीपासून सागरेश्वर सगळं तालुक्यात जेवढं चांगलं चांगलं आहे त्याच्या प्रतिकृती केलेल्या आहेत आणि प्रतिकृतीबरोबर त्याची पूर्ण डिटेल हिस्ट्री म्हणजे माहिती दिलेली आहे. ह्याचं कधी झालं, कधी मंदिर स्थापन झालं, ती मूर्ती कधी बसवली, सगळं डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे तिथे एवढं माहिती मिळते त्याची. नेक्स्ट, हे आपल्याला माहिती आहे, आपण बघितलं असेल वेंगुर्ला बंदर. नेक्स्ट, आणि हे आता ही जी चित्रमालिका आहे ना, ही आता जो शहर सौंदर्यीकरण स्पर्धा आहे त्यामध्ये हा एक विषय होता की सौंदर्यीकरण त्यासाठी हे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला रिकामी गडगे मिळतील त्या सगळे गडगे अशा प्रकारे रंगवलेले आहेत आणि वेगवेगळ्या विषय वेगवेगळे आहेत. ज्या ठिकाणी शाळा असेल तर शाळेच्या दृष्टिकोनात त्या मुलांची चित्र अशा वेगवेगळ्या प्रकारचे विषयाने बनवलेले आहेत. आता हे जलबांधेश्वर होतं, पूर्वीचं कसं होतं बघा आणि आताचं ते असं हे जलबांधेश्वर आता अद्ययावत केलेलं आहे. नेक्स्ट, हां, हे आता मिरॅकल हल्ली केलेलं आहे. हे त्याबद्दल मी आमच्या सीओना खूप कंकाळ साहेबांनी खूप छान प्रकारे बनवलेलं आहे हे मिरॅकल पार्क. नेक्स्ट, हे बघा, हे आता म्हणजे वेस्ट कचऱ्यापासून जे बनवलेलं आहे हे कचऱ्यापासून सगळं हे कचऱ्यापासून बनवलेलं आहे. आपण बघता येते हे सगळं कचऱ्यापासून बनवलेलं चांगल्या चांगल्या प्रतिकृती आहेत. नेक्स्ट, हे बघा, हे सगळं आणि हे सगळं आता आमचं स्वच्छ भारत पर्यटन स्थळ इथे आहे. त्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळ हे आपण मुद्दाम एकदा भेट द्या. काही जणांनी गेले सुद्धा असतील. त्या ठिकाणी मी काय काय केलं तुम्हाला आश्चर्य वाटेल की डम्पिंग ग्राउंडमध्ये कोण कोणाचा वाढदिवस साजरा करू शकतो का, तर माझे सगळे वाढदिवस तिथे साजरे केले. तिथे सगळ्यांना मी जेवण दिलं. उदय चौधरी साहेब कलेक्टर तिथे जेवलेत. श्रीकांत भारती फडणवीस साहेबांचे PA तिथे जेवलेत. असे बऱ्याच जण तिथे जेवलेत. आम्ही एक काउन्सिल मीटिंग ज्यावेळी आमचं हॉलचं काम चालू होतं म्हणजे नगर परिषदेच्या हॉलचं काम चालू होतं त्यावेळी आम्ही काउन्सिलची मीटिंगच डम्पिंग ग्राउंडवर घेतली. म्हणजे तिथे माशी किंवा वास हा प्रकारच नाही. त्यामुळे हे डम्पिंग ग्राउंड आहे असं कोणाला वाटणारही नाही. नेक्स्ट, हे आता व्हर्टिकल गार्डन म्हणजे ही संकल्पना मुंबईपासून आम्ही बघत आलो आहे पण ती आम्ही प्रत्यक्षात साकारली. म्हणजे ज्या ठिकाणी पूल असतो, ब्रिज असतो त्याच्या ह्याला रेलिंगला हे अशा कुंड्या लावून ते बघा ते आता आम्ही सध्या चालू आहे. त्याला व्यवस्थित पाणी वगैरे पुरतं आहे आणि ते आता व्यवस्थित सगळी झाडं जगलेली आहेत. एकदम छानपैकी ते व्हर्टिकल गार्डन आहे. ह्याच्यात अजून एक चित्र नाही आहे म्हणजे आमचा सभागृह. तुम्ही जर आमचा सभागृह बघितलात तर विनायक राऊत साहेबांसारख्या लोकांनी जे विरोधी असूनही त्यांनी एवढं म्हटलंय की संसदेसारखा सभागृह आणि हा क वर्ग नगरपालिकेने करणं म्हणजे महाराष्ट्रात असा सभागृह नाही. म्हणजे ज्यावेळी आम्ही सुरुवातीला पहिल्या मीटिंगला तिथे बसलो तर असा एक बाग होता आणि ह्या बाजूला चेअर, त्या बाजूला एक बाग, त्या बाजूला चेअर आणि नगराध्यक्षाची एक चेअर इथे अशी परिस्थिती होती. आणि उठल्यानंतर खिळे लागायचे आणि कपडे फाटायचे अशी परिस्थिती होती. म्हटलं हे सगळ्यात पहिलं बदललं पाहिजे आणि असं आम्ही सभागृह बनवलं आहे की आज प्रत्येकाला माईक आहे, बसायला एकदम संसदेसारख्या चेअर आहेत, पॅनेलिंग केलेलं आहे, AC आहे, स्क्रीन आहे, प्रोजेक्टर आहे आणि कॅमेरे आहेत. हे सगळं आम्ही अद्ययावत बनवलेलं आहे. असं हे सभागृह आपण मुद्दाम बघण्यासारखं आहे. अशा प्रकारे हे आम्ही बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. यातून हे सगळं का झालं, हे सगळं आपल्याला आमचं मोठेपण सांगण्याचा विषय नाही आहे. हे सगळं का झालं तर नगरसेवकांना एकत्र घेऊन जर केलं तर सगळं शक्य आहे. म्हणूनच मगासच्या भाषणात मी काय म्हटलेलं की एखाद्या पक्षामार्फत तुम्ही निवडून येता तेव्हा तुम्ही ते पक्षाचे असता पण निवडून आल्यानंतर तुम्ही त्या पक्षाचे राहत नाही. जरी मी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीचा आहे तरी पण मी 5 वर्षात त्या नगर परिषदमध्ये मी पक्षाचा माणूस नागरिक म्हणून वावरलो आणि त्यामुळे विरोधी नगरसेवकसुद्धा सगळे माझ्यासोबत होते. ते म्हणाले हे काय राजकारणी नाही आहेत
आपण ह्यांना सपोर्ट केला पाहिजे. असं जर प्रत्येकानं केलं ना तर विकास दूर नाही. एकमेकाला साथ करणं, देवगडचा विषय माझ्या कानावर येतो मध्ये मध्ये. एकमेकाला साथ केली पाहिजे. विकासासाठी एकत्र येणं आलं पाहिजे. तुम्ही भांडा कितीही, बाहेर कितीही भांडा, पण जेव्हा विकास करायचा असतो, एखादं विकासात्मक काम करायचं असतं, तेव्हा सगळ्यांनी सपोर्ट करणं आवश्यकच आहे. आणि तो सपोर्ट केला तरच हे सगळं शक्य आहे. आणि 5 वर्ष तुम्हाला मिळालेली आहेत, परत पुढच्या वेळी तुम्हाला मिळतील की नाही माहीत नाही. मग आलेल्या संधीचा वापर करा आणि काहीतरी आपण केलं म्हणजे आपलं नाव कोणीतरी भविष्यात काढलं पाहिजे की मी अमुक अमुक माणसाने बा काहीतरी केलं नगरपालिकेसाठी किंवा शहरासाठी असं म्हटलं पाहिजे. असं प्रत्येकाने जर काम केलं ना तर ॲटोमॅटिक विकास होऊ शकतो. धन्यवाद. इतका माझं बोलणं तुम्ही सहन केलं त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. सर फक्त 1 मिनटं आपला वेळ घेतो मी. खरं तर ना वेंगुर्ला आम्ही हे आपण जे दाखवलं ते प्रत्यक्ष याची देही याची डोळा पाहण्याची संधी आम्हाला देखील मिळाली. त्याचं रिपोर्टिंग देखील प्रत्येक वेळी त्या उद्घाटनाच्या वेळी आम्ही केलेलं आहे. मला एकच प्रश्न पडला ते बाकी तुम्ही सांगितलं आम्ही सगळे नगरसेवक एकत्र आहोत वगैरे, एवढं निधी आणलास खैसून तुम्ही? कसं आणला सांगतो. मी 5 वर्षाच्या कार्यकालात निधीसाठी एकूण 56 वेळा मुंबईला गेलो. मंत्रालयात फक्त निधी ह्या एकच गोष्ट घेऊन 56 वेळा तरी आम्ही तिथे ट्रिप मोजून ठेवलेल्या आहेत. ट्रेनने जायचो, गाडी घेऊन जायचो. 56 एवढा वेळा जाऊन त्याचा नुसता पाठपुरावा केला. म्हणजे हा पाठपुरावा महत्त्वाचा असतो. सगळेजण म्हणतात जिल्ह्यातनं एकटाच नगराध्यक्ष मंत्रालयात दिसतो, बाकीचे कोण दिसतच नाहीत. त्यामागे हे कारण आहे निधी मिळवण्याचा. जरी पक्ष असो नसो, आता पक्ष नसताना म्हणजे सत्ता नसताना सुद्धा निधी आम्ही आणला आहे. मी रत्नागिरीला उदय सामंत साहेबांकडे 3-4 वेळा तरी गेलो. सत्ता नव्हती आणि सगळे इतर पक्षाचे लोक होते आणि मी एकटाच आणि माझ्यावर माझा एक प्रशांत आपटे नगरसेवक, दोघंच आम्ही. आणि ते सगळे म्हणतात काय चाललं आहे, ते साहेबांना विचारत होते. हो सगळे पक्षाचे लोक आहेत आणि हे वेगळ्या पक्षाचे बसले. तर सामंत साहेब म्हणाले की ते कुठेही असतील, निधीसाठी ते कुठेही जातील. असं निधीसाठी आम्ही केलं. म्हणजे आणि एक उपप्रश्न, निधी कसो आणलास, खैसून आणलास सांगलास. सत्ता नसताना सुद्धा तुम्ही निधी आणला. तुमका कोणी दबाव नाही टाकला नाही खायच्या आमदार खासदारांनी पैसो आणू नये म्हणून किंवा तुमका निधी देणार नाही, दबाव नाही टाकल्याने? असं कधीच नाही घडलं. कारण जरी ते आपापसात दोन्ही पक्ष एकमेकावर किती भांडत असले ना तरी सगळे माझ्याशी चांगले होते. आज कारण त्यांना माहिती आहे की हा माणूस जे निधी घेऊन जातोय तो काय खाणार नाही आणि कोणाला खाऊ देणार नाही, त्याचा विकासच करणार. म्हणजे आता वैभव नाईक एवढे माझे आता विरोधी आमदार आहेत ते, पण अजूनही मला भेटले की एकदम एवढं सुंदर बोलतात की काम करावं तर ह्यानेच. वैभव नाईक मला मंत्रालयात प्रत्येक वेळी भेटायचे की वा गिरब तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निधी घेतल्याशिवाय जाणारच नाही. म्हणजे त्यामुळे विरोध कोणाचा मला नव्हता आणि कोणीही ह्या बाबतीत मला मागे खेचलं नाही. आमच्यात म्हणजे मी सर्वजण आता मला चांगलं ओळखतात. आपण थोडेसे जरा स्पष्ट वक्तं, जरा अधिकच, त्यामुळे थोडीशी मैत्रीसुद्धा लांब होते. काही नंतर ती जवळ येते. आमचं प्रॉब्लेम काय साहेब माहिती आहे, आम्ही शिवसेनेचे आहोत, आम्ही भाजपाच्या आमदाराला भेटणार नाही. आम्ही भाजपाचे आहोत, आम्ही शिवसेनेच्या आमदाराला खासदारांना भेटणार नाही. यामुळे आपण एकच गोष्ट करतो, आपल्या शहराचा विकास रखडवतो. हे या ठिकाणी मी अधोरेखित करतो. आजच्या घडीला गिरब साहेब, आपण जे काही वेंगुर्ल्यामध्ये याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका गावात म्हणतो मी, कारण मुंबईत राहणाऱ्यांका आमचं या सगळा गाव आहे. आणि एक विषय सांगायचा राहिला आहे, कालेलकर सभागृह जे आपण बघितलं आहे की नाही माहीत नाही, ते मुद्दाम बघा. कालेलकर सभागृह 650 चेअरचा AC हॉल आहे आणि त्याच्यासोबत आपला मॉल आहे. म्हणजे जवळजवळ 48 शॉप आहेत. त्याशिवाय अजून एक लग्नाचा हॉल आहे, एक कॅन्टीन आहे. असं हे मोठं कालेलकर सभागृह बनवलं आहे 650 चेअरचं. आणि तिथे एक सुंदर सुंदर नाटकं होतात. परवाच अशोक पत्की साहेब येऊन गेले. अशोक पत्कीसारखा माणूस वेंगुर्ल्यात येणं म्हणजे किती कठीण गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे अशोक पत्की म्हणजे केवढ्या लेवलचे व्यक्तिमत्व. पण ते सुद्धा कशावर गेले तर गुगलवर त्यांनी तो हॉल बघितला. आणि एवढा सुंदर हॉल जर वेंगुर्ल्यात असेल तर आपल्याला शो केलाच पाहिजे. असा सुंदर हॉल कालेलकर सभागृह आम्ही बनवलेला आहे. मुद्दाम त्याला भेट द्यायला या. धन्यवाद. सर, मगाशी प्रेझेंटेशन बघताना मला 2 प्रश्न पडलेत. एक म्हणजे असं
इलेक्ट्रॉनिक वेस्ट म्हणजे कम्प्युटर वगैरे असे असतील त्याचे पार्ट्स, आणि मगाशी तुम्ही खिळे पत्रा अशा गोष्टी म्हटल्या, म्हणजे ज्या जळतही नाहीत आणि डिकम्पोजही होत नाहीत, मग अशा गोष्टींचं काय केलं जातं? हे सगळं एकत्र करून हे जे डिकम्पोस्टिंग होत नाही त्यासाठी एक कंपनी आहे जी ती कंपनी येऊन घेऊन जातं सगळं आमच्याकडून. फक्त आम्हाला त्यांना बल्कमध्ये द्यावं लागतं. मग ते घेऊन आपण ते एकत्र करतो, पॅकिंग करून ठेवतो आणि मग त्यांची गाडी येते आणि ते सगळं घेऊन जाते. सर, अजून एक प्रश्न आहे. वेंगुर्ला म्हटलं की समुद्र आणि खाडी, खारं पाणी असतं. तुम्ही धरण बांधलंय, म्हणजे गोडं पाणी नेमकं कसं काय प्रोव्हाइड करता? नाही, वेंगुर्लाचा समुद्र एका बाजूला आला आणि धरण हे एका बाजूला आलं. खूप लांब आहे समुद्र आणि धरण. हे धरण डोंगरात बांधलंय आणि धरणाचं आमचं एक वैशिष्ट्य असं आहे की धरणच डोंगरात आहे, म्हणजे पाणी साठतं डोंगरात. त्यामुळे पूर्ण शहराला स्लोपने म्हणजे ग्रॅव्हिटीने पाणी मिळतं. एकही पंप न लावता लोकांना पाणी मिळतं. धन्यवाद सर. खरं तर आपण पूर्ण वेळ आम्हाला दिलात. माझे जे मालवणीतनं 2 प्रश्न तुमका विचारले ना, त्याच्यात फार काही दडलेलं आहे. त्या प्रश्नाला तुम्ही दिलेल्या उत्तरातनं जर काही आपल्याला खरंच या प्रशिक्षण शिबिरातनं मागे काही घेऊन जाणार असू तर गिरप साहेबांनी, सगळे सरांनी, त्याचप्रमाणे कुंभार सरांनी आणि आता पुढे आपल्याला शेवटचं मार्गदर्शन करायला येणारे आपल्या सन्माननीय जिरगे सर जे सांगतील हे कुठंतरी जाताना माघारी घेऊन जाऊ आणि पहिला याकट ठरवूया. माझं ना जिरगे साहेब, मी हे सगळे माझ्या घरातल्या माणसांसारखी म्हणजे सर्व मंडळी आहेत. सगळ्यांना मी चांगलं ओळखतो, सगळे मला ओळखतात. माझं ना खरंच प्रामाणिक मत आहे साहेब, कधी वेंगुर्ला तयार होईल ज्या दिवशी ना हे तुमच्यासारखे होतील तेव्हा. आमदारांका पहिल्यानं विरोधी पक्षाच्या भेटाक लागा, तोपर्यंत होणार नाही. हे पत्रकार म्हणून, या जिल्ह्याचा रहिवासी म्हणून, तुमच्या भागातला नागरिक म्हणून निश्चित अपेक्षा व्यक्त करेन. पुन्हा एकदा सर आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देईन आणि थँक्यू. एक सांगायचं राहिलं आहे म्हणजे 5 वर्षाच्या कार्यकालात जिरगे साहेब, साबळे साहेब, कोकरे साहेब सारखी माणसं आम्हाला मिळाली अधिकारी म्हणून आणि एकदम पॉझिटिव्ह थिंकिंग असणारी ही माणसं होती. त्यामुळे कोणत्याही कामाला आम्हाला विरोध झाला नाही. कुठेही कधीही ह्यांना भेटायला जावं किंवा साबळे साहेब तर मच्छी मार्केटच्या बांधकामाच्या वेळीचा विषय सांगतो की 15 ऑगस्टला खाली करायची लास्ट डेट त्या लोकांना दिलेली होती. 15 ऑगस्टला हायकोर्टने दिलेला होता. तर 15 ऑगस्टला खाली करायची, चावी आणून द्यायची आहे त्यांनी, नाहीतर 16 ऑगस्टला तोडून टाकायचं अशी ऑर्डर होती. तर 15 ऑगस्टला खाली करायचा वेळ कधी, वेळ तर दिलेला नव्हता त्यात. मग दिवस संपतो कधी, रात्री 12 वाजता. मग आम्ही 12:30 वाजेपर्यंत स्वतः साबळे साहेब आणि आम्ही नगरपालिकेत होतो, रात्री 12:30पर्यंत. फक्त एका माणसाने चावी आणून दिली, बाकी 19 जणांनी दिल्या नाही. दुसऱ्या दिवशी सगळं तोडून टाकलं. म्हणजे ह्यांचं सपोर्ट जर मिळाला, मगाशी मी जी रथाची 2 चाकं म्हटलं ना, ते नक्की खरं आहे. जरी झगडे साहेबांनी जे सांगितलं आहे की तुम्हीच सगळे मालक आहात, तुम्हीच मालक आहात, हे जरी तरी प्रॅक्टिकली तसं नाही आहे. प्रॅक्टिकली ही 2 चाकच आहेत, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी. हे एकत्र असले तरच विकास होतो. आपण किती म्हणू आम्ही सगळे मालक, नगरसेवक नगराध्यक्ष म्हणजे मालक, असं नाही होत. प्रॅक्टिकली असं होत नाही. त्यामुळे हे एकत्र आपण आलो तरच हे विकास होतो. धन्यवाद. धन्यवाद सर, मनापासून धन्यवाद. थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.